मला असं वाटतं की जाणीवपूर्वक असंवैधानिक कृती करायच्या आणि मग राज्यपालांच्या विरुद्ध बोलायचं, एक प्रकारचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न हा सातत्याने चाललेला आहे. पण मला असं वाटतं की राज्यपाल एका संवैधानिक पदावर बसलेली व्यक्ती आहे, ती संविधानानेच काम करते, त्यामुळे अशा प्रकारे त्यांना टार्गेट करणं हे अतिशय अयोग्य आहे. फोन टॅपिंगच्या ह्याच्यात गोव्यातही फोन टॅपिंग झालं आणि प्रभारी आहे भाजपचे, तुमच्यावर शरद पवार आणि संजय राऊत. मला असं वाटतं की हे सगळं ऐकून माझी एंटरटेनमेंट होते. देखिए, राज्यपाल जी एक संवैधानिक पद पे बैठे हुए हैं, संविधान के अनुसार वो काम करते हैं. सरकार संविधान के अनुसार काम नहीं कर रही है. जिस प्रकार के अमेंडमेंट, जिस प्रकार के कानून सरकार तैयार कर रही है वो कहीं भी संविधान में बैठते नहीं है. और जब राज्यपाल जी इस ओर इंगित करते हैं तो उनको टारगेट किया जाता है, अपमानित किया जाता है. ये सरासर गलत है.